Section 156 of the CRPC. ठीक है. Police officers' power to investigate cognizable cases. ओके. 156(3) वगैरे आपण कोर्टात फार ऐकतोय. सो पोलीस ऑफिसर्स पॉवर टू इन्व्हेस्टिगेट कॉग्निझेबल केसेस. कॉग्निझेबल केसेसला ठीक आहे की नाही, इन्व्हेस्टिगेट करण्यासाठी पोलिसांना काय पॉवर दिलेली आहे पोलीस ऑफिसरला हे इथे दिले आहे. एनी ऑफिसर इन चार्ज ऑफ द पोलीस स्टेशन may without the order of the magistrate investigate any cognizable case which a court having a jurisdiction over the local area within the limits of the station would have power to inquire into or try under the provisions of chapter 13 of the CRPC. म्हणजे काय, कोर्ट ज्युरिस्डिक्शन. चॅप्टर 3 जे आहे ते तुमचं ज्युरिस्डिक्शनशी डील करतं. सो ज्या कोर्टाचे ज्युरिस्डिक्शन आहे, ज्या पोलीस स्टेशनचं ज्युरिस्डिक्शन दिलं आहे, तर ज्या कोर्टाला तिथे लोकल इन्क्वायरी करण्याची गरज आहे ते तर इन्क्वायरी करेलच, बट पोलीस ऑफिसर इथे त्या ज्युरिस्डिक्शनमध्ये जो पोलीस ऑफिसर आहे तो इथे डायरेक्टली इन्व्हेस्टिगेट करेल विदाउट द ऑर्डर और विदाउट द वॉरंट ऑफ द मॅजिस्ट्रेट इन द कॉग्निझेबल केस. आणि जो काही रिपोर्ट आहे तो इथे मॅजिस्ट्रेटला देणार आहे. आणि मग आता हा रिपोर्ट मीन्स पोलीस रिपोर्ट, दॅट इज चार्जशीट म्हणतो आपण याला, ठीक आहे की नाही. चार्जशीट पोलीस ऑफिसरला देणार. सो इथे कुठल्याही प्रकारे तुम्हाला आधी मॅजिस्ट्रेटची परमिशन घेण्याची अजिबात गरज नाही आहे. नो प्रोसिडिंग ऑफ अ पोलीस ऑफिसर इन एनी सच अ केस shall at any stage be called in a questions on the ground that the case was one which such a officer was not empowered under these sections to investigate. ओके, एखाद्या पोलीस अधिकाऱ्याला या पर्टिक्युलर केसमध्ये किंवा तशा सिच्युएशनमध्ये अधिकार नाही आहे. ही हॅज नॉट अ पॉवर टू इन्व्हेस्टिगेट द पर्टिक्युलर मॅटर. ओके, मग यावर सपोज त्यांनी इन्व्हेस्टिगेशन केलं, इथं काय म्हटलं बघा, नो प्रोसिडिंग्स ऑफ द पोलीस ऑफिसर इन एनी सच अ केस shall at any stage be called in a question. ठीक आहे, एखाद्या पोलीस ऑफिसरला ऑथॉरिटी नव्हती. दॅट police officer is not authorized to investigate in certain matter. ओके, ऑफिसर नॉट ऑथराइज्ड, ऑथॉरिटी नव्हती त्याला, ऑथराइज नव्हता तो, बट यांनी इन्व्हेस्टिगेशन केलं. बट आता इन्व्हेस्टिगेशन तर झालेलं आहे. याप्रमाणे याच्यावर कुठल्याही प्रकारे क्वेश्चन कोर्टामध्ये किंवा ट्रायलमध्ये उत्पन्न होणार नाही, किंवा हा क्वेश्चन आपल्याला कोर्टामध्ये सोडवायचा नाही. आपल्याला त्या मॅटरमध्ये गुन्हा कोणी केला, ऑफेन्स काय आहे, ह्या सगळ्या गोष्टी मॅटर करतात. त्यामुळे ठीक आहे, इन्व्हेस्टिगेशन जर प्रॉपर केलं असेल तर इन्व्हेस्टिगेशन करताना त्याला ते अधिकार होते नाही होते याचं मॅटर करणार नाही, पण इन्व्हेस्टिगेशन प्रॉपर हवंय. थर्ड पॉइंट 156(3) ज्याला 156(3) हा आपण कोर्टामध्ये फार महत्वाचा सेक्शन मानला जातो. जेव्हाही कधी कॉग्निझेबल केस कोणी नोंदून घेतली नाही किंवा कॉग्निझेबल केसेसमध्ये FIR दिले नाहीत, तेव्हा मॅजिस्ट्रेट इकडे जेव्हा कंप्लेंट जाईल किंवा मॅजिस्ट्रेट इथे अधिकार ऑर्डर देईल पोलिसांना टू इन्व्हेस्टिगेट द मॅटर अँड फाईल द FIR बिफोर द कोर्ट. सो अशा मॅजिस्ट्रेट इथे ऑर्डर देईल. सो एनी मॅजिस्ट्रेट एम्पावर्ड अंडर सेक्शन 190, जिथेही मॅजिस्ट्रेटला एखाद्या पर्टिक्युलर मॅटरचं कॉग्निझन्स घेण्याचा अधिकार आहे, म्हणजेच तो जो की कोर्ट आहे हा कम्पेटंट कोर्ट आहे, तो कम्पेटंट कोर्ट त्या पर्टिक्युलर केसला डील करतो. ट्रायबल एखादा ऑफिस ट्रायबल पर्टिक्युलर मॅजिस्ट्रेट आहे, मे ऑर्डर सच अन इन्व्हेस्टिगेशन ॲज अबो मेन्शन. सो हा इन्व्हेस्टिगेशनसाठी ऑर्डर करू शकतो की पोलीस ऑफिसर साहेब तुम्ही ते इन्व्हेस्टिगेशन केलं नाही किंवा अशा प्रकारची कंप्लेंट आमच्याकडे आलेली आहे, तुम्ही FIR नोंदवून घेतला नाही, तर इथे चला तुम्ही इन्व्हेस्टिगेशन करा. दिस इज द ऑर्डर बाय द मॅजिस्ट्रेट टू द पोलीस ऑफिसर हू हॅज राईट टू टेक अ कॉग्निझन्स इन दॅट मॅटर. सो इथे इन्व्हेस्टिगेशन करण्यासाठी 156(3) ऑर्डर काढून आपण मॅजिस्ट्रेटकडून आणू शकतो आणि पोलिसाला इन्व्हेस्टिगेशन करायला लावू शकतो. ठीक आहे, हे जनरली इन द कंप्लेंट मॅटर होतं, जेव्हा FIR फाडली नाही, इकडून गेलं नाही मॅटर आणि कंप्लेंटमध्ये इन्व्हेस्टिगेशन केलं नाही, किंवा मग इथे FIR दाखल करून घेत नाही आहे, तर FIR इथे दाखल करून घ्या आणि इन्व्हेस्टिगेशन सुरू करा, असे ऑर्डर्स मॅजिस्ट्रेट इथे देऊ शकतात जेव्हा पोलीस ऑफिसरनी काही चुका केल्या किंवा पोलीस ऑफिसरनी इथे FIR नोंदवून घेतली नाही व इन्व्हेस्टिगेशन चालू केलं नाही आहे इन द कॉग्निझेबल ऑफेन्सेसमध्ये. नाव सेक्शन 157 ऑफ द CRPC 157. ओके, ऍक्च्युली इथे इन्व्हेस्टिगेशन प्रोसिजर स्टार्ट केली जाते.
दिस इज द स्टेजेस ऑफ क्रिमिनल जस्टिस सिस्टीम किंवा इन्व्हेस्टिगेशन किंवा असं म्हणू शकतो. लाईक 154 पासून सुरुवात आहे, FIR फाटणार, मग 157 मध्ये आलात तुम्ही. 157 मध्ये दुसरी स्टेज आहे तुमची की इन्व्हेस्टिगेशन स्टार्ट केलं जाते, प्रोसिजर फॉर द इन्व्हेस्टिगेशन. ओके, दिस इज ऍक्च्युली मी आताच तुम्हाला ग्रुपवर काहीतरी पाठवलं होतं, त्याच्यात असेल हा सेक्शन बघा. प्रोसिजर फॉर द इन्व्हेस्टिगेशन. सो आता इथे इन्व्हेस्टिगेशनची प्रोसिजर सुरू होणार आहे. FIR झाली, मग आता इन्व्हेस्टिगेशन सुरू कर. If from information received or otherwise an officer in charge of the police station has reason to suspect the commission of an offense which he is empowered under section 156 to investigate, he shall forthwith send a report of the same to the magistrate empowered to cognizance of the offenses upon the police report. जर 156(3) नुसार त्याला ऑर्डर दिली असेल मॅजिस्ट्रेटनी की तुम्ही इन्व्हेस्टिगेशन सुरू करा, तेव्हा तो करेल. 154 मधून त्यांनी FIR नोंदून घेतली आहे, तेव्हा तो इन्व्हेस्टिगेशन करेल. आणि ज्या मॅजिस्ट्रेटनी 156(3) असेल, इथे जर तिथे 156 मध्ये जर ऑर्डर केली असेल किंवा 156 ज्या अधिकाऱ्याला इथे कॉग्निजेबल केसेसमध्ये पॉवर आहे, तर तो ऑफिसर इथे डायरेक्टली काय करणार आहे, इन्व्हेस्टिगेशन स्टार्ट करणार आणि रिपोर्ट जो की चार्जशीट म्हणतो आपण, पोलीस रिपोर्ट मॅजिस्ट्रेटला सेंड करणार. दिस इज द फर्स्ट स्टेज ऑफ द इन्व्हेस्टिगेशन. त्यानंतर such a report of the same to magistrate empowered to take a cognizance of such offense upon a police report and shall proceed in a person shall depute one of his subordinate officer not being below the rank of the state government sub inspector rank of the state government may by general special order prescribes in this behalf to proceed to the spot. मग आता काय करणार, हा पोलीस ऑफिसर स्वतः किंवा तो डेप्यूट करेल दुसऱ्या पोलीस ऑफिसरला, कोणीही सबऑर्डिनेट किंवा तो स्वतः इथे काय करणार आहे, ही वेंट टू द स्पॉट. ओके, काय करणार आहे, स्पॉटला व्हिजिट करणार आहे आणि स्पॉट वरून तुमचं इन्व्हेस्टिगेशन सुरू होणार आहे. म्हणजे सगळ्यात आधी की गुन्हा कुठे घडला, द व्हेरी इम्पॉर्टंट ingredient in the investigation procedure is a spot. Okay, police visits the spot, visited the spot and went to the spot and collect the evidences. Okay, so investigation fact of circumstances of the case. कशासाठी स्पॉट वर जायचं आहे, इन्व्हेस्टिगेट करायचंय की ऍक्च्युअल मध्ये काय फॅक्ट्स आहे आणि कुठल्या सर्कमस्टान्सेस मध्ये हा गुन्हा घडलेला आहे. ठीक आहे, एक एक शब्द इथे व्यवस्थित दिलेला आहे, फक्त आपल्याला डीपली वाचण्याची गरज असते. ऑफ द केस अँड इफ नेसेसरी टू टेक अ मेजर टू डिस्कवरी अँड अरेस्ट ऑफ द ऑफेंडर. यस, डिस्कवरी करण्यासाठी कुठल्याही मेजर्स घेण्याची गरज पडत असेल तर ते इथे पोलीस ऑफिसर घेणार आहे. ठीक आहे की नाही, डिस्कवरी करण्यासाठी अँड अरेस्ट द ऑफेंडर की डिस्कवरी इन द सेन्स की कलेक्शन द इव्हिडन्स. ओके, किंवा वेपन्सची डिस्कवरी किंवा कुठल्याही प्रकारे म्हणू शकतो आपण. प्लस इथे अरेस्टही करतात. दिस इज अरेस्ट, इट इज अ पार्ट ऑफ द इन्व्हेस्टिगेशन. ऑफेंडरला अरेस्ट करणार आहे. ठीक आहे, ते आता असं इन्व्हेस्टिगेशन सुरू होणार आहे. आफ्टर द recording of the FIR, the police immediately start the investigation. Okay, there is not delay in the investigations because delay नाही पाहिजे इन्व्हेस्टिगेशन मध्ये. इमिडिएटली इन्व्हेस्टिगेशन सुरू झालं पाहिजे. FIR फाईल किती दिवसात करावा, FIR ही साधारण फाईल इमिडिएटली झाला पाहिजे. डिले जमत नाही FIR मध्ये सुद्धा, आणि इन्व्हेस्टिगेशन ही तुम्हाला करणं गरजेचं आहे लवकरात लवकर सुरू. मग त्याच्यामध्ये काय असतं की पोलीस जाणार स्पॉटवर, तिथे काय आहे फॅक्ट सर्कमस्टन्सेस माहिती करून घेणार, डिस्कवरी काय आहे का अरेस्ट करणार, रेकॉर्ड द स्टेटमेंट्स ऑफ विटनेसेस. एवढे सारे विटनेसेस आजूबाजूला आहे, विटनेसेस आहे कोणी, ह्या सगळ्यांची चौकशी करणार आणि एव्हिडन्स रेकॉर्ड करणार. त्यानंतर पुढे येऊया. प्रोव्हाइडेड दॅट, इथे एक प्रोवायझो दिलेला आहे, तर हा प्रोवायझो काय म्हणतो ते बघूया आता आपण. ठीक आहे, what is the proviso given here? When information as to the commission of any such offense is given against any person by name and the case is not of the serious nature. इथे जी इन्फॉर्मेशन आलेली आहे कमिशन ऑफ एनी सच ऑफेन्स तुमच्याकडे पोलीस ऑफिसरांकडे, इज अगेन्स्ट एनी पर्सन बाय नेम अँड द केस इज नॉट इन द सिरियस नेचर. सपोज एखादी केस आहे ती नॉट इन द सिरियस नेचर, सिरियस नेचरची नाही आहे. ठीक आहे, नॉट इन द सिरियस नेचर. ठीक आहे, सिरियस नेचरची नाही आहे. मग आता पुढे काय करायचं, सिरियस नेचरची नाही, द ऑफिसर इन चार्ज ऑफ द पोलीस स्टेशन नीड नॉट प्रोसीड इन अ पर्सन. कुठल्याही प्रकारे पर्सन इन पर्सन त्याला जायची गरज नाही. ऑर डिप्यूट
सबऑर्डिनेट ऑफिसर टू मेक अन इन्व्हेस्टिगेशन ऑन द स्पॉट. ठीक आहे, दुसऱ्या कोणत्याही सबऑर्डिनेट ऑफिसरला तो जाऊ पाठवून देईल, पण सिरियस नेचरचा असेल तर तो स्वतः जाणं गरजेचं आहे. बी मध्ये दिला आहे, हा ए आहे. बी प्रोवायझो काय म्हणतोय, if it appears to the officer in charge of the police station that there sorry charge police stations that there is no sufficient ground for entering on the investigation, he shall not investigate the case. ॲज अ पोलीस ऑफिसरला सपोज इथे वाटलं की कुठलेही ग्राउंडच नाही आहे, ठीक आहे, ग्राउंड नाही आहे, देर इज अ नो ग्राउंड. ओके, सो ग्राउंड नाही आहे फॉर द इन्व्हेस्टिगेशन, असं वाटत नाही की ऑफेन्स झाला किंवा कुठल्याही प्रकारे ग्राउंड नाही आहे, तर पोलीस ऑफिसर इन्व्हेस्टिगेशन सुरू करणार नाही. ओके, ही नॉट स्टार्ट द इन्व्हेस्टिगेशन, सो इन्व्हेस्टिगेशन सुरू होणार नाही. अँड पुढे येऊया आता. प्रोव्हाइडेड फर्दर दॅट इन रिलेशन्स टू अन ऑफिसर ऑफ ए रेप offense of a rape, the recording of statement of the victim shall be conducted at the residence of the victim or in the place of her choice, and as far as practicable by a women police officer in the presence of her parents, guardian or near relatives, social worker of the locality. इथे प्रोवायझो देऊन यांनी स्पष्ट केलेलं आहे की जेव्हाही कधी एक रेपचा ऑफेन्स असेल, ठीक आहे की नाही, रेपचा ऑफेन्स झालेला आहे आणि यामध्ये इन्व्हेस्टिगेशन करण्याचं आहे, द रेकॉर्डिंग ऑफ द स्टेटमेंट ऑफ द विक्टिम्स. ओके, पहिले तर विक्टिमचं स्टेटमेंट रेकॉर्ड करण्यात येईल, शॅल बी कंडक्टेड ॲट द रेसिडेन्स ऑफ द विक्टिम, आणि हे रेकॉर्डेड विक्टिमच्या जिथे रेसिडेन्स आहे तिथे कंडक्ट केल्या जाऊ शकतं, ऑर इन द प्लेस ऑफ ए चॉईस, किंवा तिच्या चॉईसची जी प्लेस असेल घरी वगैरे तिच्या रेकॉर्ड केलं जातं, तिला पोलीस स्टेशनला येण्याची गरज नाही. अँड ॲज पर ॲज प्रॅक्टिकेबल बाय वुमेन पोलीस ऑफिसर, आणि ऑफकोर्स विमेन पोलीस ऑफिसर असेल तर ॲज पर ॲज प्रॅक्टिकेबल पोलीस ऑफिसरांनी प्रयत्न करावे की ती वुमेन पोलीस ऑफिसरच असणार आहे रेकॉर्ड करणारी. त्यानंतर पुढे म्हटलं आहे, इन द प्रेझेन्स ऑफ अवर पॅरेंट्स, जी की मुलगी असेल किंवा रेप विक्टिम असेल तिच्या पॅरेंट्सच्या अपिरियन्समध्ये हे स्टेटमेंट रेकॉर्ड करावं पोलिसांनी, अँड गार्जियन, नियर रिलेटिव्ह, सोशल वर्कर ऑफ द लोकॅलिटी जर कोणीच नसेल तर. ठीक आहे, so this is also proviso given here for the police officer to direct them, the CRPC direct them how to proceed the investigation. In each of the cases mentioned in clause A and B of the proviso to subsection 1, the officer in charge of the police station shall state in this report his reason for not fully complying with the requirement of subsection, and in the case mentioned in clause B of said proviso, the officer shall forthwith notify the informant, if any, in a manner may prescribe by the state government. ठीक आहे, त्याला कंप्लाय करतोय तो नाही, रिपोर्टशी कंप्लाय करत आहेत का, शॅल स्टेट इन हिज रिपोर्ट हिज रिझन नॉट ओन फुली कंप्लायड, रिक्वायरमेंट्स काय आहे किंवा मग नोटिफिकेशन काय, इन्फॉर्मेंटला सगळं सांगावं तुम्हाला लागेल इन्व्हेस्टिगेशन करायच्या आधी. ठीक आहे की नाही, की अशा अशा प्रकारचं इन्व्हेस्टिगेशन आम्हाला करायचं आहे. सो दिस इज 157. नॉट सो इम्पॉर्टंट फॉर युअर प्रिलिमिनरी एक्झामिनेशन, बट इन्व्हेस्टिगेशन प्रोसिजरसाठी हा सेक्शन 157 दिलेला आहे, तेवढं तुम्ही वाचू शकता की यस सेक्शन 157 आपल्याला हेडिंग लक्षात ठेवायची आहे, बाकी मधातलं काही विचारणार नाही. नाव 158 रिपोर्ट हाऊस सबमिटेड. आता इन्व्हेस्टिगेशन झालं, इन्व्हेस्टिगेशन झाल्यानंतर रिपोर्ट तो कसा सबमिट करायचा, तर यामध्ये रिपोर्ट बद्दल दिलंय. रिपोर्ट यामध्ये रिपोर्ट नाही दिला, पण रिपोर्ट बनल्यानंतर तो कसा सबमिट करायचा. एव्हरी रिपोर्ट सेंड टू द मॅजिस्ट्रेट अंडर सेक्शन 157 शॅल, इफ द स्टेट so direct, be submitted through the superior officer of the police as the state government by general or special order appoints in this behalf. ओके, पोलीस ऑफिसर सबमिट करेल, बाकी इथे काहीही महत्वाचं नाही आहे. सच अ सुपिरियर ऑफिसर may give such instructions to the officer in charge of the police stations as he thinks fit, and shall, after recording such an instruction on such a report, transmit the same without delay to the magistrate. Okay, सो विदाउट डिले डायरेक्टली मॅजिस्ट्रेटला हा ट्रान्सफर तुम्हाला करावं लागेल, ज्या मॅजिस्ट्रेटला कॉग्निझन्स घेण्याची पॉवर आहे तिथे. ठीक आहे. 159 ऑफ द CRPC, पॉवर टू होल्ड इन्व्हेस्टिगेशन ऑर प्रिलिमिनरी इन्क्वायरी. पॉवर टू होल्ड इन्व्हेस्टिगेशन, इन्व्हेस्टिगेशन होल्ड करून ठेवता येते, ऑर प्रिलिमिनरी इन्क्वायरी. आता बघा इथे जो कोणीही पोलीस ऑफिसरने ते इन्व्हेस्टिगेशन सुरू केलं आहे त्या इन्व्हेस्टिगेशनला होल्ड करण्याचे अधिकार कोणाला आहे, तर डेफिनेटली इन्व्हेस्टिगेशनला होल्ड करण्याचे अधिकार फक्त इथे मॅजिस्ट्रेटला असू शकतात.
ओके मॅजिस्ट्रेट आणि और प्रिलिमिनरी इन्क्वायरी किंवा प्रिलिमिनरी इन्क्वायरीला सुद्धा ते होल्ड करू शकतात किंवा स्टार्ट करावून आदेश देऊ शकतात. सो हे जे अधिकार आहेत हे कोर्टाचे अधिकार आहे, मॅजिस्ट्रेटचे अधिकार आहेत दोन्ही पण 159 मध्ये. सच अ मॅजिस्ट्रेट ऑन रिसिव्हिंग सच अ रिपोर्ट, जेव्हाही मॅजिस्ट्रेटला रिपोर्ट मिळालेला आहे एखादा क्राईम झालाय असा म्हणून, मे डायरेक्ट अन इन्व्हेस्टिगेशन, ते इन्व्हेस्टिगेशन डायरेक्ट करतील, और इफ थिंग्स फिट ॲट वन्स प्रोसीड और डेप्यूट एनी मॅजिस्ट्रेट सबऑर्डिनेट टू हिम प्रोसीड्स, किंवा दुसऱ्या सबऑर्डिनेट मॅजिस्ट्रेटला ते डिप्यूट करतील केस, होल्ड अ प्रिलिमिनरी इन्क्वायरी इनटू और अदरवाइज टू डिस्पोज ऑफ द केस इन द मॅनर प्रोव्हाइडेड इन दिस कोड. एक तर तुम्ही इन्क्वायरी याच्यामध्ये होल्ड करा आणि इन्व्हेस्टिगेशन होल्ड करा आणि इथे ॲज पर द CRPC तुम्ही केस काय करा, डिस्पोज ऑफ करा, असं अपर मॅजिस्ट्रेट लोअर मॅजिस्ट्रेटला इथे सबऑर्डिनेट मॅजिस्ट्रेटला अधिकार देऊ शकतो. ओके, सो 159 इज नॉट सो अगेन इम्पॉर्टंट, बट हेडिंग 158 असेल 159 हेडिंग्स या सेक्शनच्या लक्षात ठेवा. डायरेक्टली कधी कधी हेडिंग्स विचारतात. 160 ऑफ द CRPC, पोलीस ऑफिसर्स पॉवर टू रिक्वायर अटेंडन्स ऑफ ए विटनेसेस. इथे पोलीस ऑफिसरांना सुद्धा पॉवर आहे की विटनेसेसला इथे ते बोलू शकतात पोलीस स्टेशनमध्ये, आणि विटनेसेस जे आहेत हे विटनेसेस जे कोणी आहे यांना यावं लागेल ॲज पर द ऑर्डर ऑफ द पोलीस ऑफिसर्स. So this is the power of the police officer whenever required attendance of the witnesses in the police station for the recording the statements or any evidence. पोलीस ऑफिसर बोलू शकतात का ॲज पर द कोर्टासारखं? येस बोलू शकतात. एनी पोलीस ऑफिसर मेकिंग अन इन्व्हेस्टिगेशन अंडर दिस चॅप्टर मे बाय ऑर्डर इन रायटिंग, ठीक आहे, एनी पोलीस ऑफिसर मेकिंग इन्व्हेस्टिगेशन अंडर दिस चॅप्टर मे ऑर्डर इन रायटिंग, ऑर्डर काढेल आणि ती ऑर्डर कशी राहणार आहे, रायटिंग मध्ये राहणार आहे. ओके, रायटिंग मध्ये ऑर्डर राहणार आहे. अँड सॉरी, okay, and require the attendance before himself of any person being within the limits of his own of his any adjoining session, who from the informations given otherwise appears to the acquainted with the facts and circumstances of the case, and such a person shall attend so required. इथे म्हटलंय ज्याने इन्फॉर्मेशन दिली म्हणजे इन्फॉर्मंट, याला तर पोलीस बोलू शकतात ऑफकोर्स, इन्फॉर्मेशन जो देतो तो इन्फॉर्मंट. सेकंड आहे जो कोणीही पर्सन तिथे आय विटनेस होता किंवा ज्या कोणत्याही पर्सनला काही माहिती आहे त्या ऑफेन्स बद्दल, ओके, फॅक्ट्स बद्दल माहिती आहे, त्या पर्सन विच इज अक्वांटेड विथ द फॅक्ट अँड सर्कमस्टन्सेस, त्याला फॅक्ट आणि सर्कमस्टन्सेस बद्दल नॉलेज आहे, माहिती आहे, तर त्या पर्सनला इथे पोलीस ऑफिसर्स बोलू शकतात त्यांचे एव्हिडन्स देण्यासाठी इन द पोलीस स्टेशन. परत इथे एक प्रोवायझो दिला आहे की हे सांगतात येस बोलू तर शकतात पोलीस ऑफिसर, पण पोलीस ऑफिसरना थोडी लिमिटेशन्स आहे, कुणाला बोलवायचं कुणाला नाही, कुणाला कंपल्शन करायचं. सो प्रोव्हाइडेड दॅट नो मेल पर्सन अंडर द एज ऑफ 15 इयर, पोलीस ऑफिसर 15 वर्षाच्या मेल व्यक्तीला इथे कंपल्शन करू शकत नाही किंवा पोलीस स्टेशनवर बोलू शकत नाही की याच आणि तुम्ही विटनेस म्हणून इथे आम्हाला स्टेटमेंट द्याच, कारण हा लहान आहे व्यक्ती, याला तुम्ही कंपल्शन करू शकत नाही. तुम्हाला यांचे स्टेटमेंट रेकॉर्ड करत असेल तर त्यांचे पॅरेंट्स पोलीस ऑफिसरकडे घेऊन येतील, नाही येत म्हणत असेल तर तुम्हाला त्यांच्या घरी जाऊन रेकॉर्ड करावं लागेल. ओके, त्यानंतर इयर और अबोव द एज ऑफ 65 इयर, मेल पर्सनच जो की 65 इयरचा मेल पर्सन असेल, आफ्टर द 65 इयर ओल्ड एज मध्ये येतं हे, आणि ओल्ड एज वाल्यांना सुद्धा तुम्ही कंपल्शन करू शकत नाही की आमच्या पोलीस स्टेशनच्या तुम्ही चक्रा मारा. ओके, और अ वुमेन और वुमेन, ओके, वुमेन ऑफ एनी एज, ओके, वुमेन म्हटलंय इथे काही 65 किंवा 15 दिल नाही, एनी एज, ती स्त्री कितीही वर्षाची असो तिला तुम्ही पोलीस स्टेशन या म्हणून कंपल्शन करू शकत नाही अकॉर्डिंग टू द कस्टमरी, इवन इफ शी इज नॉट राईट हॅव राईट टू अपियर बिफोर दी पब्लिक. ओके, सो दॅट्स वाय वुमेन ला फोर्स करू शकत नाही. वुमेन और मेंटली और फिजिकली डिसेबल्ड पर्सन और एनी पर्सन हु इज मेंटली, ठीक आहे, और फिजिकली डिसेबल्ड पर्सन, या पर्सनलाही तुम्ही कंपेल करू शकत नाही की पोलीस स्टेशन मध्ये येऊन हजेरी लावा, आम्हाला इन्फॉर्मेशन द्या. शॅल बी रिक्वायर्ड टू अटेंड ॲट एनी प्लेस अदर दॅन द प्लेस इन विच सच अ मेल पर्सन्स और वुमेन रिसाइड्स. तर डेफिनेटली तुम्ही तिथे जे तिथे राहतायत तिथे जाऊन स्टेटमेंट रेकॉर्ड करा, त्यांचे कंपल्शन करू नका की पोलीस स्टेशनला तुम्ही याच. ओके, बाकीच्यांना तुम्ही पोलीस स्टेशनला यावून कंपल्शन करू शकता. ओके, म्हणजे फक्त कंपल्शन कोणाला करू शकते, 15
ते 65 वर्षाच्या मधल्या व्यक्तींना, जे की मेल आहे, बाकी कोणालाही कंपल्शन करू शकत नाही, तेवढ्याच जणांना करू शकत. Now, subsection 2 of the 160, that is, the state government may, by rule made in this behalf, provides the payment by the police officer of the reasonable expenses of every persons attending under subsection 1 at any place other than his residence. Okay, so definitely इथे जो कोणीही पर्सन इथे स्टेटमेंट द्यायला किंवा काही माहिती द्यायला, इन्फॉर्मेशन द्यायला as per the requirement and order by given by the police officer in writing येत असेल, तर एक्सपेन्सेस कोण करणार आहे, यांचे येण्या जाण्याचा खर्च पोलीस म्हणजे स्टेट गव्हर्नमेंट किंवा पोलीस ऑफिसरला यांना द्यावा लागेल. ओके, कारण ते जर दुरून येत असेल तिकीट खर्च करून तर. सो दिस इज द 160 सेक्शन. ओके, आलं लक्षात? एवढं थोडंसं तुम्ही लक्षात ठेवा 160 मध्ये. ओके, येस. त्यानंतर सेकंड आपला जो नेक्स्ट आहे सेक्शन, दॅट इज 161, विच इज ऑल्सो इम्पॉर्टंट. एक्झामिनेशन ऑफ ए विटनेसेस बाय द पोलीस. अजून ट्रायल सुरू झालं नाही, आपण इन्व्हेस्टिगेशन मध्येच आहोत. ओके, आता इन्व्हेस्टिगेशन पूर्ण झाल्यानंतर काय होईल? ज्युरिस्डिक्शन, की कोणत्या कोर्टात जायचे. ज्युरिस्डिक्शन झाल्यानंतर मग येईल की ट्रायल. पहिले तर कॉग्निझन्स. ओके, की कॉग्निझन्स कोण घेऊ शकतं. मग येईल ट्रायल, की ट्रायल कोण चालू शकतं. आणि मग येईल जजमेंट. ओके, मग येईल अपील, रिव्हिजन. ओके, सो अशा पद्धतीने हे पूर्ण आपल्याला दिलंय. तर 161 मध्ये एक्झामिनेशन, इथे एक्झामिनेशन तुमची फक्त कोर्टातच होत नाही, तर एक्झामिनेशन पोलीस ऑफिसरही तुमचे करणार आहे. कुणाचं? विटनेसेसचं एक्झामिनेशन इथे होणार आहे by the police. Okay, this section deals with by the police, not by the magistrate. Okay, or not by the court. Any police officer making an investigation under this chapter, or any police officer not below such a rank as a state government may, by general or special order, prescribes in this behalf, acting on the requisitions of such officer, may examine orally any person supposed to be acquainted with the facts and circumstances of the case. इथे सांगितलं आहे, जेव्हा ही रिक्वायरमेंट आहे एखाद्या व्यक्तीला तुम्हाला एक्झामाइन करून घ्यायची, तर जो कोणीही पोलीस ऑफिसर आहे, जो की इथे नॉट बिलो दी सच अ रँक ऑफ द स्टेट गव्हर्नमेंट, स्टेट गव्हर्नमेंटनी त्याला एक्झामाइन करण्याचे अधिकार दिलेले आहे कुठल्याही विटनेसला. सो एक्झामाइन करू शकतो तो, ज्याला स्टेट गव्हर्नमेंटने अधिकार दिले आहेत, तो पोलीस ऑफिसर एक्झामाइन करेल अशा व्यक्तींना, अशा विटनेसेसला जे विटनेसेस इथे फॅक्ट्स आणि सर्कमस्टन्सेस मध्ये अक्वांटेड होते, अक्वांटेड इन द, त्यांना माहिती होतं, ते उभे होते, त्यांनी क्राईम होताना बघितला, त्यांनी काय ऐकलं, विच एव्हर इज 60 आर्ट सेक्शन 60 अंडर द इंडियन एव्हिडन्स ऍक्ट. ओके, दॅट इज ओरल एव्हिडन्सेस. ओरल एव्हिडन्स म्हणजे कोणी पाहिलंय का, कोणी काही ऐकलं का, कोणाला माहिती आहे का या गुन्ह्याबद्दल, ते ऑल. सो यांना ओरली एक्झामाइन करून घेतला जाऊ शकतं, ओरली एक्झामाइन. ओके, orally examine केलं जाईल, may examine orally in any person supposed to acquainted facts and circumstances of the case. आणि मग ते तोंडी सांगतील आणि मग पोलीस ऑफिसर्स राईट डाऊन करून घेत असतात. ओके, सच अ पर्सन शॅल बी बाउंड टू आन्सर ट्रूली. ओके, पोलीस जरी असेल, पोलीस स्टेशन जरी असेल, तरी तुम्ही बाउंड आहात तो सत्य सांगण्यासाठी. ओके, बाउंड ट्रू, ट्रू सांगा. And all questions relating to the case put to him by such officer other than a questions the answer to which would have be tendency to expose him to criminal charge or to penalty forfeitures. But तुम्ही पोलीस ऑफिसर त्यांना बाउंड तर आहात की सत्य सांगा, पण तुम्ही इतका दबाव किंवा इतकं कंपल्शन तुम्ही करू शकत नाही त्यांच्यावर, जेणेकरून त्यांच्यावरच क्रिमिनल चार्जेस तुम्ही वेगवेगळे लावून टाकाल किंवा तेच एखाद्या पर्टिक्युलरली क्रिमिनल केसमध्ये फसतील, असं तुम्ही इतकी जास्त जबरदस्ती त्यांना करू शकत नाही. ती त्यांची ड्युटी आहे खरं बोलायची, ते बोलतील किंवा नाही बोलतील. ओके, द पोलीस ऑफिसर मे रिड्यूस इन टू रायटिंग एनी स्टेटमेंट मेड टू हिम इन द course of the examination under this section, and if he does so, he shall make a separate and true record of the statement of each such a person whose statement is record. डेफिनेटली सेपरेट किती 10 जणांचे स्टेटमेंट दाखल केलेले आहे, तर तो कधी चार्जशीट बघितली असेल तुमचं, तर की ABC, माझं नाव ABC, मी इथे राहतो आणि हे सगळं त्याचं एवढं मोठं स्टेटमेंट. मग परत BCD, माझं नाव हे, मी इथे राहतो आणि माझं एवढं स्टेटमेंट, मी तिथे काय करत होतो त्यावेळेस, मी काय काम करतो, हे सगळं तुमचं स्टेटमेंट, तुम्ही काय पाहिलं, गुन्हा होताना पाहिलं, कोणी कोणाला मारले, हे सगळे सेपरेट एक एक स्टेटमेंट पोलीस ऑफिसर इथे जमा करणार आणि लिहून घेऊन
ते चार्जशीट मध्ये देणार आहे. प्रोव्हाइडेड दॅट स्टेटमेंट मेड अंडर द सबसेक्शन्स मे ऑल्सो रेकॉर्डेड ऑडिओ व्हिडिओ इलेक्ट्रॉनिक मीन्स. सो इथे म्हटलं आहे की यस, आता नवीन निघालं की ऑडिओ व्हिडिओ इलेक्ट्रॉनिक मीन्सनी सुद्धा रेकॉर्ड करा. 2013 ची ही अमेंडमेंट आहे. ओके. Provided further that the statement of a woman against whom an offense under section, हे सगळे सेक्शन दिले 354 सेक्शुअल ऑफेन्सेस अँड रेपचे, तर हे जे रेकॉर्ड आहे ते शॅल बी रेकॉर्डेड बाय दी विमेन पोलीस ऑफिसर. जर रेप आणि सेक्शुअल ऑफेन्सेस असेल तर इथे काय करणार आहे, विमेन पोलीस ऑफिसरच इथे तुमचं स्टेटमेंट रेकॉर्ड करून घेणार आहे. ओके. सो दिस इज द 161. आपण म्हणतो ना 161 चे जे काही बयान आहे ते 161 चे हे बयान आहे. पोलीस एक्झामाइन करेल, तुम्ही उत्तर द्याल, सत्य सांगाल आणि जे काही सत्य सांगितले आहेत स्टेटमेंट, ओके, हे स्टेटमेंट जे आहे ते स्टेटमेंट इथे रेकॉर्ड करेल पोलीस तुमच्या नावाने आणि मग मॅजिस्ट्रेटला नेऊन देईल. सो दिस इज 161 which is the section gives the power to the police officer to examine orally any person who is acquainted with the facts and circumstances of the case. Okay. So and you persons are bound to speak truth. 162 of this CRPC statement to police not to be signed use of a statement in the evidence. आपण जे 161 मध्ये इथे स्टेटमेंट्स पोलिसांना दिलेले आहे विटनेसेसनी, हे स्टेटमेंट पोलीस ऑफिसर तुमच्याकडनं कुठल्याही प्रकारे सिग्नेचर करून घेणार नाही किंवा साइन करून घेणार नाही. नो सिग्नेचर साइन ऑन दॅट स्टेटमेंट because this is just for the purpose of evidence, to collect the evidence, to collect the oral witnesses. Okay, so it's not, you are not bound or you are not compulsory to give your statements, etc., etc., and this is not signed by the police officer from the any witness. Why? कारण इथे तुम्ही जर सिग्नेचर केलात तर तिथे ॲफिडेव्हिट आणि हे सगळे मॅटर्स येतात. स्टेटमेंट आहे जस्ट, उद्या चालून ते होऊ शकतं खोटं निघेल खरं निघेल. सो त्या व्यक्तीकडून कुठल्याही प्रकारची सही घेतली जाणार नाही. दॅट्स वाय दिस इज must proved before the court कि this statement is reliable or not, trustworthy or not. This is the discussions, this will be the discussion in the trial court. It's not the matter of the police. So no statement made by any persons to the police officer in the course of an investigation under this chapter. कुठल्याही प्रकारचे नो स्टेटमेंट मेड बाय एनी पर्सन, कुठल्याही प्रकारे जे काही स्टेटमेंट इथे बनवलेले आहे पोलीस ऑफिसरकडे इन द कोर्स ऑफ एन इन्व्हेस्टिगेशन इन दिस चॅप्टर, 161 नाही, इन द फुल कोर्स ऑफ द इन्व्हेस्टिगेशन अँड शॅल इफ रिड्यूस्ड रायटिंग बी साइन बाय द पर्सन मेकिंग इट, तो इथे सिग्नेचर केले जाणार नाही. नॉट साइन. ओके. सो सिग्नेचर तर केले जाणार नाही. Nor shall any such a statement or any record thereof, whether in a police diary or otherwise, or any part of such statements or record be used for any purpose, save as hereinafter provided at any inquiry or trial in respects of the offense under investigation at the time when such a statement was made. कुठलेही स्टेटमेंट जे की इन्व्हेस्टिगेशन पर्पज मध्ये झालेले आहे अँड दिस इज used for the investigation purpose, not need to sign. ओके. सो हे तुम्ही 162 मध्ये आहे हे लक्षात ठेवायचं. ओके. त्यानंतर पुढे येऊया. प्रोव्हाइडेड दॅट when any witness is called for the prosecutions in such an inquiry or a trial whose statement has been reduced into writing as aforesaid, any part of his statement, if duly proved, may be used by the accused and with the permission of the court by the prosecution to contradict such a witnesses in the manner provided by the 155 of the Indian Evidence Act. ओके. आता ह्या स्टेटमेंट जे आहे मग यांचा पर्पज काय, ते सिग्नेचर केलं जाणार नाही तर ती स्टेटमेंट हे जे सगळे आहेत ती यस ऑफकोर्स समोर 154 मध्ये वगैरे यूज केले जाणार, 145 मध्ये एव्हिडन्स ऍक्ट मध्ये यूज केले जाणार. ते यूज केले जाणार तुमचे कॉन्ट्राडिक्शन अँड कोरोबोरेशन साठी. व्हॉट इज कॉन्ट्राडिक्शन? ओके. कॉन्ट्राडिक्शन मागे मी जजमेंट शिकवताना सांगत होते तुम्हाला. कोरोबोरेशन
कोरोबोरेशन्स मीन्स जे काही इन्फॉर्मेशन दिलेली आहे, जे काही प्रोसिक्युशनने केस बनवलेली आहे, त्या इन्फॉर्मेशनच्या रिगार्डिंग जो की इन्फॉर्मंटने ते मॅच होतात का या सगळ्यांचे 10 जणांचे आपण स्टेटमेंट रेकॉर्ड केलेले, तर हे स्टेटमेंट इथे यूज केले जाईल की मॅच करत असेल तर ठीक आहे बाबा, कन्व्हिक्शनकडे चालली ऑफेन्स केस. आणि कॉन्ट्राडिक्शन्स मीन्स विरोधात जात आहे का, अगेन्स्ट जात आहेत का सगळे स्टेटमेंट, एवढ्यासाठी इथे इथे यूज केल्या जाणार आहे. ठीक आहे, तर बाकीचं काही वाचू नका, इंडियन एव्हिडन्स ऍक्ट बद्दल ते सांगत आहे. पुढे येऊया आता, ते बघू इंडियन एव्हिडन्स ऍक्ट मध्ये 163 ऑफ दिस CRPC, नो इंड्युसमेंट टू बी ऑफर्ड. ओके, कुठल्याही प्रकारे पोलीस ऑफिसर जेव्हा इथे रेकॉर्ड करत आहे स्टेटमेंट, तर इंड्युसमेंट करू नका किंवा त्यांना ऑफर्ड करू नका, जबरदस्तीने कोणाची स्टेटमेंट रेकॉर्ड करून घेऊ नये पोलिसांनी. नो police officer or other persons in authority shall offer or make cause to be offered or made any such inducement, threat or promise as is mentioned in section 24 of the Indian Evidence Act. ओके, सो कुठल्याही प्रकारे ते जबरदस्ती तुम्हाला करायची नाही आहे. आणि 24 नुसार कन्फेशन इंड्युसमेंट करून घ्यायची नाही आहे इंडियन एव्हिडन्स ऍक्ट नुसार. ओके, सो हा सेक्शनची हेडिंग फक्त लक्षात ठेवा. नाऊ आता येऊया आपण कन्फेशनवर. कन्फेशन काय आहे? दिस इज कॉल्ड अ ज्युडिशियल कन्फेशन. ओके, कन्फेशन 164 of the CRPC deals with the judicial confession. ठीक है, judicial confession. So any metropolitan magistrate or a judicial magistrate may, whether or not this section actually not just deals with the confession, this also deals with the statement. Okay, दोन दिलेले आहेत इथे बघा, कन्फेशनही म्हटलं आहे प्लस स्टेटमेंटही म्हटलं आहे. ठीक आहे, तर बघूया. एनी मेट्रोपोलियन मॅजिस्ट्रेट और ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट, इथे दोन व्यक्तींना अधिकार आहे जजेसला, दॅट इज MM मेट्रोपोलियन मॅजिस्ट्रेट अँड ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट JM. ओके, हे कन्फेशन रेकॉर्ड करू शकतात वेदर ऑर नॉट ही हॅज अ ज्युरिस्डिक्शन. मॅटर करणार नाही की ते कॉम्पिटंटच लागेल. ओके, जरी विदाउट ज्युरिस्डिक्शन और आउट ऑफ ज्युरिस्डिक्शन असेल तरीही काही हरकत नाही, ते करू शकतात विदाउट ज्युरिस्डिक्शन. लाईक एखादा मॅटर दुसऱ्याच्या ज्युरिस्डिक्शन मध्ये घडलाय पण तो मॅजिस्ट्रेट तिथे उपलब्ध आहे, तर तो कन्फेस करून घेऊ शकतो. दुसरा, इन द इन्व्हेस्टिगेशन्स अंडर केस रेकॉर्ड एनी कन्फेशन और स्टेटमेंट मेड टू हिम इन द कोर्स ऑफ द इन्व्हेस्टिगेशन. इन्व्हेस्टिगेशन कोर्स सुरू आहे आणि इन्व्हेस्टिगेशन मध्ये कुठलाही मॅजिस्ट्रेट कडे जर एखादा व्यक्ती स्टेटमेंट रेकॉर्ड करत आहे, एखादं काय स्टेटमेंट रेकॉर्ड करत आहे आणि सांगत आहे की इथे मी गुन्हा केला आहे, तो कन्फेस करतो आहे, तर दिस इज कॉल्ड द कन्फेशन बिफोर द मॅजिस्ट्रेट. ओके, आता कन्फेशन आपण डीपली बघणार आहोत एव्हिडन्स ऍक्ट मध्ये. कन्फेशन मी तुम्हाला इथे खूप नाही शिकवणार आहे. ओके, कारण आपल्याला डीपली बघायचं कन्फेशन, ऍडमिशन आणि डायरेक्ट डिक्लेरेशन मधला डिफरन्स. So any other law for the time being in force or at any time afterward before the commencement of the inquiry or trial. आफ्टरवर्ड बिफोर द कमेन्समेंट ऑफ द इन्क्वायरी, आफ्टर द कमेन्समेंट ऑफ द कधीही स्टेटमेंट तुम्ही कन्फेशनचं रेकॉर्ड करून घेऊ शकता. याच्यासाठी अजून एक सेक्शन आपल्या समोर आहे CRPC मध्ये. तर कन्फेशन मीन्स टू ऍक्सेप्ट द गिल्ट बिफोर द मॅजिस्ट्रेट, विच इज, जर मॅजिस्ट्रेट समोर ऍक्सेप्ट गिल्ट केली तर ती ज्युडिशियल कन्फेशन आहे अँड दॅट इज प्युअरली ऍडमिसेबल बिफोर द कोर्ट ऑफ लॉ. बट बिफोर द पोलीस ऑफिसर केली तर दिस इज नॉट ऍडमिसेबल. कन्फेशन हे कुणा दुसऱ्या समोर केलं तर ऍडमिसेबल नाही आहे. ओनली फक्त मॅजिस्ट्रेट समोर केलं तरच त्याला ज्युडिशियल कन्फेशन म्हटलं जातं, दॅट इज प्युअरली ऍडमिसेबल. पोलीस ऑफिसर समोर केलं तर ते कधी ऍडमिसेबल आहे कधी नाही हा एव्हिडन्सचा पार्ट आहे, त्यामुळे आपण इथे त्याला इन्व्हॉल्व करू नये, ते तिथे बघूया कारण इथे खूप वेळ होईल ते बघायला गेलं तर. प्रोव्हाइडेड दॅट एनी कन्फेशन और स्टेटमेंट मेड अंडर दिस सेक्शन मे ऑल्सो बी रिकॉर्डेड बाय द ऑडिओ व्हिडिओ इलेक्ट्रॉनिक मीन्स. तर नवीन जी अमेंडमेंट आलेली आहे त्यामुळे इथे ऑडिओ व्हिडिओ रेकॉर्डिंग मीन्सनी तुम्हाला इलेक्ट्रॉनिक मीन्सनी तुम्हाला इथे रेकॉर्ड करून घ्यावं लागणार आहे. ओके, त्यानंतर इन प्रेझेन्स ऑफ ॲडव्होकेट ऑफ द पर्सन अक्युज्ड, इन प्रेझेन्स ऑफ द ॲडव्होकेट. ओके, जे की अक्युज्डचा ॲडव्होकेट आहे त्याच्या प्रेझेन्स मध्ये हे रेकॉर्ड करणं गरजेचं असतं.
त्यानंतर म्हटलं आहे प्रोव्हाइडेड फर्दर दॅट नो कन्फेशन शॅल बी रेकॉर्डेड बाय अ पोलीस ऑफिसर ऑन whom एनी पॉवर ऑफ द मॅजिस्ट्रेट हॅज बीन कन्फर्ड अंडर एनी लॉ फॉर द टाइम बिंग फोर्स. पर्टिक्युलरली त्यावेळेस एखाद्या पोलीस ऑफिसरला एखाद्या मॅजिस्ट्रेटचा जरी अधिकार दिला असेल किंवा एखाद्या मॅजिस्ट्रेटचा देतात कमिशनरला वगैरे, ठीक आहे की नाही, की मॅजिस्ट्रेट म्हणून या मॅटरमध्ये पण तरीही पोलीस ऑफिसर इथे कन्फेशन रेकॉर्ड करू शकत नाही वेदर ॲट दॅट टाइम ही इज हॅव्हिंग power or having the authority of the magistrate, but moreover only the MM and JM judicial magistrate MM only record the confession. So कोणत्याही व्यक्तीला कन्फेशन रेकॉर्ड करण्याचा अधिकार नाही आहे. The magistrate shall, before recording any such a confession, explain to the person making it that he is not bound to make a confession and that if he does so, it may be used as evidence against him, and the magistrate shall not record any such a confession unless upon questioning the person making it he has reason to believe that it is being made voluntarily. Before recording the confessions of the accused, magistrate need to sure or need to confirm that that person, that accused, is voluntary made the confession. Okay, so voluntarily आहे का, voluntarily नसेल तर this is not a confession. कोणी दबाव त्याच्यावर कोण टाकलाय का, स्वतःहून तू सांगतोय का की यस मी गुन्हा केलाय, या सगळ्या गोष्टी मॅजिस्ट्रेटला बघाव्या लागणार आहे, तरच मॅजिस्ट्रेट नंतर इथे कन्फेशन रेकॉर्ड करू शकतो. दिस इज ऑल द पॉइंट ऑफ सेक्शन 164 ऑफ द CRPC. ठीक आहे, पॉइंट लक्षात ठेवा. त्यानंतर सबसेक्शन 3 मध्ये येऊया आपण. व्हॉट इज सबसेक्शन 3? इफ ॲट एनी टाइम बिफोर द कन्फेशन इज रेकॉर्डेड, if at any time before the confession is recorded, okay, before confession, ठीक है. So the person appearing before the magistrate states that he is not willing to make the confession, तो सांगू शकतो आणि तो इथे मॅजिस्ट्रेटला सांगू शकतो की यस मी आय एम नॉट विलिंग टू मेक द कन्फेशन, यस, अँड ही रिट्रॅक्ट हिज कन्फेशन, वापस घेऊ शकतो, माघार घेऊ शकतो. The magistrate shall not authorize the detentions of such a person in a police custody. Definitely magistrate इथे काय करणार आहे, त्याला डिटेन्शन नॉट ऑथराइज द डिटेन्शन्स ऑफ सच अ पर्सन इन द पोलीस कस्टडी. तर मग पोलीस कस्टडीमध्ये नाही ठेवणार, मग ते रिमांड द्यायचं का, त्याला मॅजिस्ट्रेट कस्टडी द्यायची का, हे आता इथे सिच्युएशन चेंज होणार. वाय? बिकॉज कन्फेशन तो मागे घेतो आहे. ओके, नाव आता पुढे येऊया. म्हणजे आता इथनं 167 ची प्रोसिजर सुरू होणार. त्यांनी जर म्हटलं की मला गुन्हा कबूल नाही, तर मग ट्रायल सुरू होणार आणि मग त्याला आता पोलीस कस्टडीसाठी तर पोलीस डिमांड करत असतात की 2-3 दिवसाची कस्टडी द्या वगैरे. मग ऑलरेडी 24 तास झालेले आहे, तर गरजेची नसेल पोलीस कस्टडी, तर MCR मध्ये त्याला आता टाकणार आहे. ठीक आहे. Any such a confession shall be recorded in the manner provided in section 281 of the recording the examination of the accused persons and shall be signed by the person making such a confessions, and the magistrate shall make a memorandum at the foot of such a record the following effects. सो डेफिनेटली मॅजिस्ट्रेट एक फॉर्मॅटमध्ये ॲट द फूट स्टार्टिंगपासून काय काय झालं, का ऑफेन्स केला, कसा केला, तू काय ॲक्सेप्ट करतोय, ह्या सगळ्या गोष्टी लिहून घेईल. येथे खाली जो फॉर्मॅट आहे ते, आणि या फॉर्मॅटमधून मॅजिस्ट्रेटही इथे सही करेल आणि त्यालाही इथे सिग्नेचर करायला लावेल. दिस इज द ज्युडिशियल कन्फेशन की यस अक्यूज ॲक्सेप्ट हिज गिल्ट बिफोर द मॅजिस्ट्रेट. आता याच्यावर काहीही राहिलं नाही, मॅजिस्ट्रेट पनिशमेंट सुनावून टाकेल. ओके, जस्ट वेट. ठीक आहे, तर हे झालं कन्फेशन. अजून आता स्टेटमेंटवर येऊया. ओके, आता जसं मी तुम्हाला सांगितलं की हा जो सेक्शन आहे 164, इट इज नॉट डील्स विथ ओनली द कन्फेशन, इट डील्स विथ द स्टेटमेंट. आता कन्फेशन आणि स्टेटमेंट मध्ये काय फरक आहे, तर कन्फेशन विच इज ओनली द स्टेटमेंट विच इज रिलेटेड टू द ऍक्सेप्टन्स ऑफ द गिल्ट, की यस मी गुन्हा केलेला आहे, ऑफेन्स ऍक्सेप्ट करतायत तुम्ही, त्या गिल्ट ऍक्सेप्ट करता. पण स्टेटमेंट आदरही असू शकतं की हो मी त्या गुन्ह्यात सामील होतो, हो मी ते बघितलं, किंवा हो व्हॉट एव्हर स्टेटमेंट्स, कुठल्याही प्रकारचे स्टेटमेंट आता इथे रेकॉर्ड होत आहे बिफोर द मॅजिस्ट्रेट. तर याची व्हॅल्यू काय राहणार आहे,
एनी स्टेटमेंट अदर दॅन द कन्फेशन, दुसरे कुठलेही स्टेटमेंट अदर दॅन द कन्फेशन असेल तर तेही रेकॉर्ड होऊ शकतात का मॅजिस्ट्रेटकडे. ऑफकोर्स मेड अंडर सबसेक्शन 1 shall be recorded in such a manner herein after provided for the recording of evidence as in the opinion of the magistrate best fitted to the circumstances of the case, and the magistrate shall have power to administer oath to the person whose statement is so recorded. सो मॅजिस्ट्रेट इथं ओथ वर तुम्हाला, म्हणजे की कोर्टात बघतात तुम्ही एखादा विटनेस येतो आणि तिथे काय सांगतो की यस मी शपथेवर खरं सांगतोय, असं असं मी बघितलं असं वगैरे, तर ऑल दिस स्टेटमेंट्स विच इज रेकॉर्डेड बाय द मॅजिस्ट्रेट ऑन द ओथ. ओके, नंतर पुन्हा हे सेक्शन्स दिलेले आहे आणि इथे सेक्शन्स रेपचे सेक्शन्स आहे. द ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट शॅल रेकॉर्ड द स्टेटमेंट ऑफ द पर्सन अगेन्स्ट हुम म्हणजे अक्यूज आहे रेप केस मधला. Such a offense has been committed in the manner prescribed in subsection 5 as soon as the commission of the offense is brought to the notice to the police. Okay, so कधी आलाय हा ऑफेन्स यांच्याकडे पोलिसांकडे अशा प्रकारे, अँड ॲज सून ॲज कमिशन ऑफ ऑफेन्स इज ब्रॉट टू द नोटीस ऑफ द पोलीस, पोलिसांच्या लक्षात कधी आला हे सगळे स्टेटमेंट्स इथे लिहून घेणार. अँड प्रोव्हाइडेड दॅट इफ द पर्सन मेकिंग सच अ स्टेटमेंट इज टेम्पररी परमनंटली मेंटली फिजिकली डिसेबल्ड, the magistrate shall take the assistance of the interpreter or the special educator in recording the statement. Mentally, physically disturbs in unable असेल तर इथे इंटरप्रिटर बोलवेल आणि नंतर रेकॉर्ड करून घेईल. Provided further that if the persons making the statement is temporarily or permanently mentally physically disabled shall be videographed. अशा प्रकारच्या व्यक्तींचे स्टेटमेंट व्हिडिओग्राफ करण्यात येणार आहे. A statement recorded under subclause A of a person who is temporary or permanently mentally physically disabled shall be considered a statement lieu of the examination in chief as specified in section 137 of the Indian Evidence Act. ज्याही व्यक्तींचे इथे स्टेटमेंट्स रेकॉर्ड केलेले आहे ते व्यक्ती टेम्पररी परमनंटली मेंटली फिजिकल आहे तर त्यांची चीफ एक्झामिनेशन झाली असं इथे समजणार आहे आणि त्याच्यावर क्रॉस एक्झामिनेशनही नंतर होऊ शकतं. सो दिस इज द स्टेटमेंट रेकॉर्डेड बाय दी पोलीस ऑफिसर्स, सॉरी मॅजिस्ट्रेट. ओके, सो आता पुढे येऊया 164A वर. काही डाऊट? ठीक आहे, चला. 164A 164A मेडिकल एक्झामिनेशन ऑफ द विक्टिम रेप. आता यामध्ये खूप काही बघण्यासारखं नाही आहे या सेक्शनमध्ये. 164A सेक्शन जो आहे हा एक्झामिनेशन करणार आहे जी की विक्टिम आहे रेपची, विथ हर कन्सेंट. सगळ्यात आधी इथे विथ हर कन्सेंट मी शॉर्टली शिकवते आता तुम्हाला. विथ हर कन्सेंट, तिची कन्सेंट घेतल्या येणार आहे, तिच्या पॅरेंट्सची कन्सेंट घेतल्या जाणार आहे. आणि त्यानंतर विदिन 24 hours फ्रॉम द टाइम ऑफ रिसिव्हिंग द इन्फॉर्मेशन रिलेटिंग टू द कमिशन ऑफ ऑफेन्स, 24 hours मध्ये ही जे काय ते एक्झामिनेशन, मेडिकल एक्झामिनेशन ऑफ द रेप विक्टीम होणार आहे इथे. ठीक आहे, दिस इज द मेडिकल एक्झामिनेशन ऑफ द विक्टीम ऑफ रेप अंडर सेक्शन 164A. मेडिकल एक्झामिनेशन ऑफ रेप विक्टीम. ठीक आहे, त्यानंतर मग आता विदाऊट डिले हे सगळं मार्क इंजुरी, DNA टेस्ट अँड सो ऑल हे सगळं होणार आणि 173 नुसार 173(2) चार्जशीट सोबत हा ही रिपोर्ट इथे मॅजिस्ट्रेटला पाठवून देण्यात येणार आहे. झालं, एवढंच आहे ते. ठीक आहे, त्यानंतर 165 वर येऊया. सेक्शन 165. व्हॉट इज सेक्शन 165? सर्च बाय पोलीस ऑफिसर. आता इथे पोलीस ऑफिसर सर्च करू शकतात का? आपण सर्चचे पूर्ण सेक्शन्स पहिलेच बघितलेले आहेत. तिथे फक्त मेथड दिलेली आहे, तिथे सेमच होतं. वेन एव्हर अन ऑफिसर इन चार्ज ऑफ अ पोलीस स्टेशन or a police officer making an investigation has reasonable ground for believing that anything necessary for the purpose of any investigation into any offense which he is authorized to investigate may found any place within limits of police stations of which he is in charge. तो काय करणार? डेफिनेटली मॅजिस्ट्रेट कडे जाणार आणि सर्च वॉरंट घेऊन येणार आणि सर्च वॉरंट घेऊन येऊन सर्च करणार आहे. ऑलरेडी आपण 47 आणि 100 वगैरे मध्ये बघितलंय, त्यामुळे इथे बघायची गरज नाही. नाउ 166 सेक्शन काय म्हणतोय? वेन ऑफिसर इन चार्ज ऑफ अ पोलीस स्टेशन मे रिक्वायर अनादर टू इश्यू अ सर्च वॉरंट. हा ही सेक्शन तुम्हाला अजिबात वाचायची गरज नाही.
एक पोलीस ऑफिसर, ठीक आहे की नाही, वन पर्सन विच हू इज अ पोलीस ऑफिसर हू ऑब्टेन द सर्च वॉरंट, बट ही कॅन डिप्यूट द सर्च वॉरंट टू द अदर पोलीस ऑफिसर. अदर पोलीस ऑफिसरला इथे तो पाठवू शकतो, येस ऑफकोर्स पाठवू शकतो, की ठीक आहे बाबा माझ्या बदलीत जाऊन तू जाऊन तिथे सर्च कर. So this is a very simple and not important more. Again 166A, letter of a request to competent authority for investigation in the country or place outside India. Preliminary examination साठी किंवा मेन साठी हे सेक्शन्स वाचू नका तुम्ही. 164 झाल्यानंतर पुढे यांचं काही काम नाही आहे. ज्या देशाला एखाद्या दुसऱ्या देशाला लेटर पाठवायचं असेल तुम्हाला 166A अंतर्गत, तर तुम्ही पाठवू शकता. 166A अंतर्गत तिथे तुम्हाला इन्व्हेस्टिगेशन करायचं तर लेटर पाठवावं लागेल. मग ती कॉम्पिटंट ऑथॉरिटी जी आहे त्यांच्या अँबॅसीज वगैरे जे आहे ते या प्रकारे तुमचं ते सेंट्रल गव्हर्नमेंटशी संवाद साधतील आणि मग नंतर तुमचे इन्व्हेस्टिगेशन सुरू होतील. सेम आहे लेटर ऑर रिक्वेस्ट फ्रॉम द कंट्री प्लेस आउटसाइड इंडिया. आउटसाइड इंडियामध्ये तिकडनं इकडे जातील तर इकडनं तिकडेही लेटर जाऊ शकतात. ओके, सो हे आपण न वाचता पुढे जाऊया आणि पुढचा जो महत्वाचा सेक्शन आहे दॅट इज 167 of the CRPC, which deals with the procedure when investigation cannot be completed within a or in a 24 hour. जर 24 तासामध्ये 24 आवर मध्ये जर इन्व्हेस्टिगेशन कंप्लीट नाही झालं तर काय करायचं. दिस डील्स विथ द रिमांड. याला आपण रिमांड असं म्हणतो या सेक्शनला. ओके, सो बघूया आता रिमांड म्हणजे काय आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे 24 आवर्सच्या वरती कुठल्याही परिस्थितीत कुठलाही अक्यूज्ड PCR मध्ये राहू शकत नाही, पोलीस कस्टडीमध्ये राहू शकत नाही. विदाउट द ऑर्डर ऑफ द मॅजिस्ट्रेट पोलीस कस्टडीमध्ये ठेवूच शकत नाही, बिकॉज द कॉन्स्टिट्युशनल राईट, फंडामेंटल राईट व्हायोलेट होऊन जाईल अकॉर्डिंग टू दिस आर्टिकल 22 ऑफ द कॉन्स्टिट्यूशन. मग आता 24 तासाच्या वर झाले, आता पुढे काय प्रोसिजर आहे. 24 तासामध्ये त्याला एक तर मॅजिस्ट्रेट समोर न्या. 24 तासात पोहोचू शकत नसेल तर कुठल्या मॅजिस्ट्रेट समोर न्यायचं. सो एक प्रोसिजर आहे इथे, तर ती प्रोसिजर मी तुम्हाला इथे जास्तीत जास्त सांगते. जास्तीत जास्त तुम्ही 15 दिवसाच्या वर रिमांड मध्ये याला ठेवू शकत नाही किंवा जे काही नियरेस्ट मॅजिस्ट्रेट वगैरे आहे याला ठेवू शकत नाही. 15 दिवसाच्या वर रिमांड देता येत नाही असंही एक आहे. त्यामध्ये सपोज जर आजूबाजूला कुठलाही मॅजिस्ट्रेट जवळ तुमच्या नसेल तर तुम्ही एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट कडे नेऊन आणू शकता त्याला आणि जे काय रिमांड घेऊन आणू शकतात की याला कस्टडी अजून आम्हाला पाहिजे म्हणून. ओके, आता पोलीस एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट जो आहे, एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेटला जास्तीत जास्त 24 तासाच्या नंतरचे 7 दिवस पर्यंत वाढवून देता येतं, 7 दिवसाच्या वर नाही. ठीक आहे, आता 7 दिवस तो म्हणेल ठीक आहे मी 1 दिवस तुम्हाला देतो, 2 दिवस देतो इन्व्हेस्टिगेशन साठी, 3 दिवस, 4 दिवस, 5 आणि 6 आणि 7. पण आता 7 दिवस झाले, आता परत पोलीस एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट कडे आले की सर अजून पाहिजे, तर हा म्हणेल आता मी वाढून देऊ शकत नाही. वाय? बिकॉज आता तुम्हाला जावं लागेल तुमच्या ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट कडे. ओके, जिथे की तुमचं ज्युरिस्डिक्शन आहे. मग तुम्ही जा ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट कडे, मग तिथून तुमची केस कंटिन्यू होईल. 7 दिवस एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट जास्तीत जास्त वाढवून देऊ शकतो. आता हा 15 दिवसापर्यंत देऊ शकतो. 15 दिवसाच्या नंतर काय, आता पूर्ण बघूया सेक्शन मध्ये आपण 167 मध्ये. Procedure when investigation cannot be completed in a 24 hour. Whenever any person is arrested and detained in a custody and it appears that the investigation cannot be completed within the period of 24 hour. पोलिसांच्या लक्षात आलं की यस आपण पकडलं तर आहे याला, पण 24 तासात इन्व्हेस्टिगेशन कंप्लीट होणे पॉसिबलच नाही आहे. आणि पुढे फिक्स बाय द सेक्शन 57 अँड देअर आर अ ग्राउंड्स फॉर द बिलिव्हिंग दॅट द अक्युजेशन ऑफ इन्फॉर्मेशन इज वेल फाउंडेड. पोलिसांना गॅरंटी आहे की अजून याला 3-4 दिवस किंवा 8 दिवस कितीही दिवस मध्ये जर ठेवलं आपण पोलीस कस्टडीमध्ये तर आपल्याला इन्व्हेस्टिगेशन करता येईल. आणि इन्व्हेस्टिगेशन मध्ये याला मध्ये जर ठेवलं तर आपल्याला अजून काही याच्यापासून इन्फॉर्मेशन वेल फाउंडेड आहे, चांगली माहिती मिळू शकते. जर हा कस्टडीमध्ये राहिला तर, नाही राहिला तर हा बाहेर जाऊन सगळा धिंगाणा करेल केसचा. द ऑफिसर इन चार्ज ऑफ द पोलीस स्टेशन ऑर द पोलीस ऑफिसर मेकिंग द इन्व्हेस्टिगेशन if he is not below the rank of sub inspector, but तो सब इन्स्पेक्टर या दर्जाचा इन्स्पेक्टर लागेल, and shall forthwith transmit the nearest judicial magistrate
a copy of the entries in the diary hereinafter prescribed relating to the case and shall at the same time forwarded the accused to the magistrate. इथे म्हटलं आहे डायरेक्ट एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट यांनी नाही सांगितलं आहे, मी तुम्हाला समजण्यासाठी सांगितलं. तर इथे म्हणतायत जेव्हा 24 तास होईल आणि पोलीस ऑफिसरला वाटेल की अजून याला मध्ये ठेवणं गरजेचं आहे, आपल्याला काही इन्फॉर्मेशन याच्याकडनं चौकशीमध्ये मिळू शकते, तर सरळ पोलीस ऑफिसर नियरेस्ट ज्युडिशियल मॅजिस्ट्रेटकडे घेऊन जाणार आहे. नियरेस्ट ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट, ओके, नियरेस्ट मॅजिस्ट्रेटकडे घेऊन जा. ठीक आहे. अक्यूज सच अ मॅजिस्ट्रेट द सॉरी hereinafter related to the nearest judicial magistrate. ठीक आहे. नियरेस्ट ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट कडे घेऊन गेलात आता तुम्ही. ठीक आहे. आता पुढे काय होणार? द मॅजिस्ट्रेट hereinafter prescribed relating to the case and shall at the same time forward the accused to the magistrate. ओके. आणि पुढे आता द मॅजिस्ट्रेट टू whom an accused person is forwarded under this section may, whether he has or has not jurisdictions to try the case, from time to time authorize the detentions of such accused in such a custody as the such a magistrate thinks fit. ओके. सो इथे म्हटलं आहे की जेव्हाही एक मॅजिस्ट्रेट टू whom as accused person is forwarded under this section, accused पर्सनला इथे फॉरवर्ड केलेलं आहे. ठीक आहे की नाही, मॅजिस्ट्रेट समोर पोलिसांनी. अँड वेदर ही हॅज ऑर हॅज नॉट ज्युरिस्डिक्शन टू ट्राय द केस, पहिले तर हा मॅजिस्ट्रेट चेक करेल की मला ज्युरिस्डिक्शन आहे की नाही. येस, आय एम नियरेस्ट मॅजिस्ट्रेट, पोलीस माझ्याकडे घेऊन आली, बट आय एम कम्पिटेंट टू ट्राय दिस मॅटर ऑर नॉट, टू टेक अ कॉग्निझन्स ऑर नॉट, पहिले हे बघून घेईल. फ्रॉम टाइम टू टाइम ऑथराइज द डिटेन्शन्स ऑफ द अक्यूज इन सच अ कस्टडी ॲज द केस मॅजिस्ट्रेट थिंग्स. जर असेल तर काही वादच नाही, बट नसेल तर मग हा डिटेन्शन सांगू शकणार नाही. जस्ट थोडीफार प्रोसिजर याच्या हातामध्ये आहे. तर ते किती प्रोसिजर याच्या हातामध्ये? नियरेस्ट ज्युडिशियल मॅजिस्ट्रेटच्या. फॉर द टर्म नॉट एक्सिडिंग 15 days, हा 15 दिवसाचं रिमांड तुम्हाला इथे देऊ शकतं. 15 दिवसाचा PCR, ठीक आहे की नाही, सॉरी MCR इथे देऊ शकतं 15 दिवसाच्या, की ठीक आहे बाबा 15 दिवसामध्ये तुम्ही याला काय करा, ठेवा तुमच्याकडे. 15 दिवसाचा मी रिमांडवर देतोय तुम्हाला याला, मग बघूया. ठीक आहे की नाही. 15 दिवसाच्या वर नाही, 15 दिवसाच्या वर मग आता मॅजिस्ट्रेट कस्टडी लागणार आहे ड्युरिंग द ट्रायलची, ही आपण इथे PCR देऊ शकतो 15 दिवसाचा. फॉर अ टर्म नॉट एक्सिडिंग 15 days इन द होल अँड इफ ही हॅज नो ज्युरिस्डिक्शन टू ट्राय द केस और कमिट्स it for trial and consider further detention unnecessary, he may order the accused to be forwarded to the magistrate having such a jurisdiction. पण 15 दिवसानंतर हा, म्हणजे 15 दिवस म्हणजे कंपल्सरी नाही, पोलीस जितके दिवस मागेल, 2 दिवस, 3 दिवस, 4 दिवस, पोलीस मागतात की PCR 2 दिवसाचा द्या आम्हाला, तर मॅजिस्ट्रेट देईल. 3 दिवसाचा द्या तर मॅजिस्ट्रेट देईल. असा किती किती दिवस देऊ शकतो जास्तीत जास्त मॅजिस्ट्रेट, हु इज द नियरेस्ट ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट, ओनली फॉर द 15 days नॉट एक्सिडिंग. ओके, पूर्ण. मग आधी सपोज एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेटनी जर 7 दिवसाचा दिला असेल ना, तर मग आता इथे 15 दिवस 7 दिवस इन्क्लूड आहे त्याच्यामध्ये. हे 15 वेगळे ते 7 वेगळे नाही, सगळ्या मिळून फक्त 15 दिवसाचा देता येणार आहे. आणि या सिच्युएशन मध्ये 15 दिवसाच्या वर जर हे केस जात असेल, तर मग आता तुम्ही ज्या मॅजिस्ट्रेटला ज्युरिस्डिक्शन आहे, हु इज कम्पिटेंट टू ट्राय दिस मॅटर, सेंड द मॅटर और विथ द फॉरवर्ड द अक्यूज टू द कम्पिटेंट ज्युरिस्डिक्शन. तर मग आता इथून कम्पिटेंट ज्युरिस्डिक्शन मध्ये मॅटर गेलेलं आहे. ठीक आहे. आता कम्पिटेंट ज्युरिस्डिक्शन मध्ये गेल्यानंतर काय, प्रोव्हाइडेड दॅट द मॅजिस्ट्रेट एनी ऑथराइज्ड डिटेन्शन्स ऑफ द अक्यूज पर्सन, आता जो मॅजिस्ट्रेट ऑथराइज आहे डिटेन्शन देण्यासाठी, अँड अदरवाइज दॅन इन द कस्टडी द पोलीस ऑफ द पोलीस बियॉन्ड द पिरियड ऑफ 15 days, जो बियॉन्ड पिरियड ऑफ 15 days च्या वर देऊ शकतो, बिकॉज इज कम्पिटेंट कोर्ट. ओके, तो डायरेक्ट कन्व्हिक्शनच सुनू शकतो. दॅट ॲडव्होकेट ग्राउंड एक्झिस्ट फॉर डुईंग सो, बट नो मॅजिस्ट्रेट शॅल ऑथराइज द to detentions of the accused person in a custody under this paragraph for a total period exceeding. पुन्हा म्हटलंय जो competent magistrate आहे, ओके, whoever competent magistrate, कोणीही competent आहे, तो 15 दिवसाच्या वर तुम्हाला इथे ठेवू शकतो. ठीक आहे की नाही. बट पुन्हा म्हटलेलं आहे की यस, 15 दिवसाच्या वरही किती दिवस ठेवू शकता तुम्ही आता इथे जास्तीत जास्त, तर कम्पिटेंट मॅजिस्ट्रेटला इथे स्केल दिलेली आहे की या स्केलनी तुम्ही ठेवू शकता. त्यामध्ये म्हटलं आहे जो व्यक्ती ज्यांनी ऑफेन्स केलेला आहे, तो जो ऑफेन्स असेल तो डेथ पनिशमेंट आहे त्याच्यामध्ये, लाईफ इम्प्रिझरमेंट आहे त्याच्यामध्ये, आणि
परत काय आहे, 10 वर्षाच्या वर पनिशमेंट आहे त्याच्यामध्ये. तर अशा प्रकारचा जर ऑफेन्स असेल तर कॉम्पिटंट ज्युरिस्डिक्शन वाला मॅजिस्ट्रेट त्याला 90 दिवस मध्ये ठेवू शकतो. ठीक आहे की नाही. MCR मध्ये तो 90 दिवस इथे राहणार आहे रिमांड. आणि पुन्हा म्हटलेलं आहे सेकंड, जर एखादा व्यक्ती 10 वर्षाच्या पर्यंत ऑफेन्स केला, 10 वर्षाच्या खाली पनिशमेंट आहे त्याच्यामध्ये, तर मग त्याला 60 दिवसापर्यंत तुम्ही मध्ये ठेवू शकतात. मग आता पोलिसांनी सांगितलं होतं पहिल्यांदाच 167 मध्ये की आम्हाला इन्व्हेस्टिगेशन कलेक्ट करायचे म्हणून याला मध्ये ठेवणं गरजेचं आहे. वी वेल फाउंडेड म्हटलं होतं एक शब्द की येस, आम्ही इथे खूप सारे एव्हिडन्स कलेक्ट करू शकतो, हा जर मध्ये राहिला तर, आणि याच्याकडनं खूप सारी इन्फॉर्मेशन फाउंड होऊ शकते. तर मग आता इथे तुम्हाला असं जर मॅटर असेल तर, अशा सेक्शन्स लागले असेल तर पोलिसांना 90 दिवसाच्या आतमध्ये चार्जशीट फाईल करावी लागणार आहे. आणि हे जर मॅटर असेल ज्याच्यामध्ये 10 वर्षाच्या मध्ये पनिशमेंट आहे, ओके, मिडल 10 वर्षाच्या आतमध्ये, नॉट एक्सिडिंग 10 इयर म्हणू शकतो याला आपण, नॉट एक्सिडिंग 10 इयर्स कायद्याच्या भाषेत, ठीक आहे की नाही. सो 10 वर्षाच्या मध्ये आहे तर 60 दिवसाच्या आत पोलिसांना इथे चार्जशीट फाईल करावी लागेल. आणि जर नाही फाईल केली तर त्याला आपण मॅजिस्ट्रेट, याच्या हातात काही नाही, आता याला सोडावंच लागेल. शॅल बी रिलीज्ड ऑन बेल, शॅल बी रिलीज्ड ऑन बेल, सोडणं गरजेचंच आहे. सपोज जर या दरम्यान मॅजिस्ट्रेटकडे पोलीस ऑफिसरनी चार्जशीट फाईल केली तर मग आता काही खरं नाही. आता तो मध्येच राहतो जोपर्यंत रेग्युलर बेल इथे मॅजिस्ट्रेट त्याला देत नाही. दिस इज कॉल्ड अ डिफॉल्ट बेल, की यस पोलिसांनी FIR किंवा चार्जशीट दाखल नाही केली म्हणून सोडावंच लागलं. दिस इज द डिफॉल्ट बेल. दिस इज राईट ऑफ द अक्यूज when he prepared the bail before the court on the default of the filing a charge sheet. तर this is called a default bail. पोलिसांना डिफॉल्ट केलाय म्हणून इथे मॅजिस्ट्रेट अक्यूजला सोडणारच या सेक्शन अंतर्गत. पण 90 दिवसात किंवा 60 दिवसाच्या दरम्यान जर इथे चार्जशीट फाईल झाली तर तुम्ही रेग्युलर बेल द्यावी लागेल. आता ते डिस्क्रिशनरी पॉवर आहे कोर्टाचे, तुम्हाला सोडतील नाही सोडतील 437 अंतर्गत. ठीक आहे. सो मग पुढे म्हटलं आहे 90 days वेअर द इन्व्हेस्टिगेशन रिलेट्स टू अन ऑफेन्स पनिशेबल विथ अ डेथ इम्प्रिझनमेंट फॉर अ लाईफ इम्प्रिझनमेंट फॉर अ टर्म नॉट लेस दॅन 10 years. ठीक आहे. 10 वर्षाच्या खाली पनिशमेंट नाही आहे, डेथ आहे, लाईफ इम्प्रिझनमेंट आहे, त्याच्यामध्ये 90 दिवस वेळ दिला जातो पोलिसांना की घ्या पोलीस, तुम्ही याला आम्ही रिमांड मध्ये देतोय तुमच्याकडे, याला मध्येच ठेवा. कोण म्हणेल मॅजिस्ट्रेट, पण 90 दिवसाच्या आत तुम्ही चार्जशीट दाखल करा. जर 90 दिवसात तुमचं इन्व्हेस्टिगेशन कम्प्लीट होऊन चार्जशीट दाखल नाही झाली तर मग माझ्या हातात नाही, मला सोडावंच लागते. त्याच्यानंतर आहे 60 days वेअर द इन्व्हेस्टिगेशन रिलेट्स टू एनी अदर ऑफेन्स अँड ऑन द एक्सपायरी ऑफ द सेड पिरियड ऑफ 90 days or 60 days as the case may be, accused person shall be released on bail if he is prepared to uh, he is prepared to and does furnished bail, and every person released on bail under this subsection shall be deemed to be the release under the provision of chapter जे काही बेलचं आहे तुमचं 33, फॉर विच द पर्पज ऑफ दिस चॅप्टर शल बी रिलीज्ड ऑन बेल. जर नाही केली पोलिसांनी चार्जशीट फाईल तर त्याला सोडावंच लागणार आहे इफ ही अपियर बिफोर द कोर्ट फॉर द बेल, ओके, अक्यूज्ड. त्यानंतर पुढे म्हटलेलं आहे नो मॅजिस्ट्रेट शॅल ऑथराइज डिटेन्शन्स ऑफ द अक्यूज इन अ कस्टडी ऑफ द पोलीस अंडर दिस सेक्शन अनलेस द अक्यूज इज प्रोड्यूस्ड बिफोर हिम द पर्सन फॉर द फर्स्ट टाइम and subsequently every time till the accused remain in the custody of the police, but the magistrate may extend further detention in a judicial custody on a productions of the accused either in the persons or through the medium of the electronic video लिंकेज. जेव्हाही हा मध्ये राहणार आहे, नंतरही आधीही ज्युडिशियल कस्टडीमध्ये जरी असेल तरी इथे मॅजिस्ट्रेट याला कनेक्ट राहणार आहे, त्याला व्हिडिओ लिंकेज पाठवून किंवा कुठल्याही प्रकारे याला कनेक्ट राहणं गरजेचं असतं मॅजिस्ट्रेटला, की आरोपी आहे का, काय कसं चाललंय काय नाही, पोलीस टॉर्चर करत आहेत का, एक्सेट्रा. नो मॅजिस्ट्रेट ऑफ द सेकंड क्लास नॉट स्पेशली इम्पॉवर्ड इन दिस बिहाफ ऑफ द हायकोर्ट शॅल ऑथराइज द डिटेन्शन इन द कस्टडी ऑफ द पोलीस. कुठल्याही मॅजिस्ट्रेटला जोपर्यंत इथे सेकंड क्लास मॅजिस्ट्रेटला हायकोर्ट ऑथॉरिटी देत नाही तोपर्यंत सेकंड क्लास मॅजिस्ट्रेट या सेक्शन अंतर्गत काम करू शकत नाही व डिटेन करून ठेवू शकत नाही कुठल्याही अक्यूजला. फॉर द प्रोव्हिजन्स फॉर द अवॉइडन्स ऑफ दिस डाऊट इट इज हिअर बाय डिक्लेअर दॅट notwithstanding the expiry of period specified in the paragraph A, the accused shall be detained in a custody as so long as he does not furnish a bail.
ओके. सो जर त्यांनी फर्निश बेल केली नाही तर तो राहू शकतो मध्येच. काय करणार मग? ठीक आहे की नाही? जबरदस्ती ठीक आहे बाबा, मग राहा, काय करणार? जोपर्यंत तो बेल नाही देत, बेलच देत नसेल कोणी, तर 90 दिवस संपून गेले तरी मग मात्र तो मध्येच राहणार आहे. ठीक आहे. सो दिस इज द सेक्शन 167 ऑफ दी CRPC. पुढे काय दिलेलं आहे बघा, आता थोडं राहिलंय. ओके. एक्सप्लेनेशन सेकंड मध्ये म्हटलं, इफ एनी क्वेश्चन्स अरायझेस वेदर अन अक्यूज पर्सन वॉज प्रोड्युस्ड बिफोर द मॅजिस्ट्रेट as required under clause B, the productions of the accused persons may be proved by his signature on the order authorizing detentions or by the order certified by the magistrate as the productions of the accused person through the medium of electronic video linkage as the case may be. Okay, just 1 minute. सो इथे जे काही एक्सपायरी ऑफ द पिरियड ॲट डिटेन्शन कस्टडी लॉंग डज नॉट फर्निश्ड बेल जर नाही राहिला तर काही ऑप्शन्स नाही, तिथेच राहील तो. अँड प्रूव्ड बाय सिग्नेचर ऑन द ऑर्डर ऑथरायझिंग डिटेन्शन्स, सिग्नेचर आणि सर्टिफाईड कॉपीज किंवा सर्टिफाईड लिंकेज डी प्रूव्ह करायला जाईल की तो तिथे आहे मध्ये किंवा त्याला सोडले. वुमेन असेल, प्रोव्हाइडेड फर्दर दॅट इन द केस ऑफ वुमेन अंडर 18 year ऑफ एज द डिटेन्शन शॅल बी ऑथराइज्ड टू बी इन द कस्टडी ऑफ ए रिमांड होम और रिकॉग्नाइज सोशल इन्स्टिट्यूशन. 18च्या आतमधली जर वुमेन असेल इथे तर ही वुमेन जी आहे ती इथे इन्स्टिट्यूशन मध्ये पाठवली जाणार आहे, रिमांड होम मध्ये. अशा स्थितीमध्ये 90 दिवसाच्या दरम्यान किंवा 60 दिवसाच्या दरम्यान. Notwithstanding anything contained in the subsection 1 or subsection 2, the officer in charge of the police station or a police officer making the investigation, if he is not below the rank of the sub-inspector, may, where a judicial magistrate is not available, transmit to the nearest executive magistrate. आता हे नियरेस्ट एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेटचं मी तुम्हाला सांगते आहे की नियरेस्ट एक्झिक्युटिव्ह जेव्हा पोलीस ऑफिसर पहिल्यांदा तुमच्याकडे केस सेंड करत होते मॅजिस्ट्रेटकडे, तर ही केस जी जात होती मॅजिस्ट्रेटकडे, तर त्या सिच्युएशन मध्ये, ठीक आहे, त्या सिच्युएशन मध्ये सॉरी, सो त्या सिच्युएशन मध्ये जर नियरेस्ट ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट नसेल तर आपण एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट कडे केस ट्रान्समिट करत होतो. तर एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट कडे सेम प्रोसिजर आहे. एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट कडे आफ्टर द 24 आवर तुम्हाला काय करायचं आहे, आफ्टर द 24 आवर मॅजिस्ट्रेटला घेऊन अक्यूजला घेऊन जायचं आहे आणि अक्यूजला घेऊन गेल्यानंतर इथे डेफिनेटली 24 तासाच्या नंतर किंवा 24 तासाच्या मध्ये, आणि इथे एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट तुम्हाला 7 दिवसापर्यंत रिमांड देऊ शकत आहे फक्त. तर हे पुढे दिलेले आहे विदिन द 7 days. ओके. आणि पुन्हा एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट CJM किंवा जे कोणी चीफ ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट आहे त्यांच्याकडे तुमची पाठवून देणार आहे केस. ओके. सो हे आपण इतकं पाहिलेलं आहे 167. बाकी याच्यामध्ये काही महत्वाचं नाही. 7 दिवस PCR होऊ शकतो एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट कडून. ठीक आहे. एक अमेंडमेंट आहे, उद्या आपण कंटिन्यू करूया. थोडस समोरचं राहिलेलं आणि अमेंडमेंट ते उद्या बघूया. ठीक आहे मॅडम. मॅडम